नाही, ही काजल नाही आहे. डॉली. हे कोण दिसतात? बाबा. बाबा आहेत का हे? बाबा बाबा बंगाली. बाबा बंगाली आहे. ओपरे इतना बडा. बापरे. ओ माय गॉड. अभी मेरा क्या होईल. आणि एवढ्या जोरात किंचाळते ना की बाहेरची पोरं आई नको. नमस्ते. आज मी ढाबा स्टाईल काजू पनीर मसाला बनवते. आज आत्ते पण आली आहे आणि आपल्याकडे पाहुणे पण आले आहे. खास त्यांच्यासाठी मी भाजी बनवते. आज पनीरची भाजी आणि भाकरी, ज्वारीची भाकरी. आज ज्वारीची भाकरी आहे ना, आत्ते बनवणार आहे. हा, आता मी पहिली भाजी बनवून घेते. आता मी ते कढई ठेवली आहे. कढईमध्ये आहे ना थोडा तेल टाकते. कसुरी मेथी आहे ना थोडी गरम करून घ्यायची. थोडीशी गरम करायची म्हणजे चुरचुरीत होते आणि त्याची पावडर बनते, नाही तर नरम होते ना. बरोबर. तिकडे आपलं तेल तापलेलं आहे. तेल तापलेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला पनीर फ्राय करायचं आहे. इथे आम्ही 200 ग्राम पनीर घेतलेलं आहे. हा, पनीर आता पुरा लाल होईपर्यंत ना? थोडा लाल करायचा. थोडा लाल. एकदम लाल नाही करायचं आहे. म्हणजे 2-3 मिनिटं. हा, 2-3 मिनिटं मी दाखवते ना फ्राय करून. आता पनीर थोडा फ्राय करून घ्यायचा. एकदम पण लाल नाही करायचा. आता आपण काजू फ्राय करून घेऊया. मग असा एक प्रश्न विचारतो मी तुला की पनीर आणि मग काजू एकत्र का नाही आपण फ्राय केले? पनीर वेळ लागतो. बरोबर आहे. पनीर आणि ते नरम असतात ना, आपण ढवळत राहिला तर ते पनीर कुस्करून जाईल. म्हणून काजू वेगळे आणि पनीर वेगळा फ्राय करायचा. काजू पण आपले फ्राय झाले. काजू कसे लगेच फ्राय होतात, 2 सेकंड मध्ये झाले. पनीर फ्राय करायला 1-2 मिनिटं लागली, काजूला 1 मिनिट पण नाही लागली. हा, त्याच्यामध्ये 2 तेजपत्त्याची पान टाकते आणि 2 हिरवी वेलची. ओके. आणि ह्याच्यामध्ये जास्त खडे मसाले नाही घ्यायचे. ते पानं चांगली आहे ना फ्राय करून घ्यायची, म्हणजे त्याचा स्वाद आहे ना तेलामध्ये येतो. आता इथे त्याच्यामध्ये मी 2 कांदे घेतले बारीक कापून. कांदा कितीपर्यंत भाजायचा आपल्याला? पूर्ण लाल होईपर्यंत, कारण कांद्याची आपल्याला ग्रेव्ही बनवायची आहे. आता कांदा फ्राय होतोय, त्याच्यामध्ये थोडासा मीठ टाकते. म्हणजे चवीपुरतं नाही टाकायचं, म्हणजे कांदा आहे ना लवकर भाजतो. थोडं टाकायचं. आता आपल्याला ग्रेव्ही बनवायची आहे ना, असा कांदा चांगला फ्राय करून घ्यायचा लाल. ओके. हा, फुल गॅसवर आता ढवळत राहायचं ना. ते एका बाजून काळा होतो, एका बाजून सफेद राहतो. पण असं फ्राय करून घ्यायचं ढवळून. आता त्याच्यामध्ये मी 2 मिरची टाकते, हिरवी मिरची. आणि त्याच्यामध्ये आलं लसूणची पेस्ट 1 चमचा. आलं लसूणची पेस्ट मध्ये जेवणाला चव येते ना? हा, त्याने चव येते. आपला कांदा चांगला फ्राय होत आलाय ना. आता मी काय केलं माहिती आहे, गॅस कमी केलाय. आणि आता आपल्याला याच्यामध्ये मसाले टाकायचे आहेत. आता 1.5 चमचा मी मिरची मसाला घेतलेला आहे. ओके. 1 चमचा मिरची मसाला. हा, धना पावडर 1 चमचा. ओके. गरम मसाला. ओके. गरम मसाला थोडा वरून टाकायला ठेवते. आणि हळद टाकते थोडी, अर्धा चमचा. जिरा पावडर अर्धा चमचा. हे सर्व मसाले आहेत ना त्याच्या ह्याच्यामध्ये भाजून घ्यायचे चांगले फ्राय करून. अशा मसाल्यापासून जरा लांब राहायचा कधी खस्ता जातो. पण सुगंध बघ कसा येतो. आलाच ठसक्याला बोलवला की ठसका आला. मसाले ना आता ठसका द्यायचा. सर्व झोपलेले आहेत तर सर्व उठतील आता. पावसाचं वातावरण सर्व झोपून गेले घरी आमचं. जरा शिजवून घ्यायची ग्रेव्ही 2-3 मिनिटांनंतर. हा, आता मी याच्यावरती झाकण ठेवलेला थोडा. आता आपण त्याच्यामध्ये टोमॅटोची पेस्ट टाकूया. यामध्ये 3-4 टोमॅटो घ्यायची, म्हणजे आपल्याला 1 कप पुरी घ्यायची टोमॅटोची. हे मसाल्यामध्ये टाकू ना आपण सर्व. हा, हे आता कांदा आपली मसाले ग्रेव्ही झाली ना त्याच्यानंतर आपण टाकायची. मग प्रत्येकाचं आहे ना बनवण्याची वेगवेगळी आहे. बरोबर. आता मी तुम्हाला एक सांगू का, बाहेरचे माहिती ते रेडी टू मेक मसाले असतात मम्मी. ते 40-50 रुपयाचं पाकिट असतं बघ. ते पाकिट उघडायचं आणि ह्याच्या अगोदर टोमॅटोच्या अगोदर जे बनवलं होतं ना तेवढं ते मसाला असतो तो. तेवढाच असतो. बरोबर. तेवढी तशीच ग्रेव्ही असते. त्याच्यानंतर मग आपण टोमॅटो प्युरी, दूध आणि पनीर टाकून आपण ते त्या प्रकारचं पनीर रेसिपी बनवतो. बरोबर. आता जरा याच्यावरती मी झाकण मारते. आता टोमॅटोची पुरी आपण टाकली आहे ना ती चांगली
शिजायला पाहिजे. आता इथे काय काय साहित्य राहिलेलं आहे आता आपलं? थोडंच राहिलंय साहित्य. फ्रेश क्रीम, फ्रेश क्रीम, कोथिंबीर, हा गरम मसाला थोडा वरून टाकायला ठेवलाय, कसुरी मेथी आणि आपलं आणि मीठ. ओके. तर याला किती वेळ आम्ही? 2 मिनिटं होऊ दे. 2 मिनिटं ना? दुर्वा खा खा. बघा आमची दिलू दुर्वा खाते. आपली 2 मिनिटं झाली ना? हा, आता 2 मिनिटं झालेली आहे. म्हणजे वा वा वा. ग्रेव्ही पण किती भारी वाटते. अशी ग्रेव्ही सुकली पाहिजे, घट्ट सुकली पाहिजे. आता आपल्याला काय करायचं त्याच्यात? थोडी फिरवते फुल गॅसवर, म्हणजे त्याचं तेल बाजूला झाला पाहिजे ना, म्हणजे ती ग्रेव्ही चांगली शिजते. आणि इथे आम्हाला जर गरम झालं तर आम्ही इथे असं मध्ये माहिती आहे ना, एक्झॉस्ट लावतो आणि दरवाजा उघडतो जरा. डाब्यामध्ये सारखे टाकटाक करत राहतात ना तव्यावरती, म्हणजे ते चांगले फ्राय करतात. त्यांची फ्लेम किती जास्त असते? जास्त असते, कमी असते. आता काय काय टाकायचं आपल्याला? तर एकत्र देतो तुला एका प्लेटमध्ये, म्हणजे झालं एवढंच ना. झाली आपली रेसिपी ऑलमोस्ट ना? झाली. आता याच्यामध्ये मी आहे ना कोथिंबीर टाकते, थोडीशी कोथिंबीर टाकायची, कसुरी मेथी, आणि आपल्याला आता फ्रेश क्रीम टाकायची आहे. थोडा ग्रेव्हीमध्ये पाणी टाकते. ओके. जरा घट्ट वाटते ना ती? थोडा. आता आपण याच्यामध्ये आपले स्पेशल जी त्याची जी पाहिजे ना ग्रेव्ही, 3-4 चमचे टाकायची. ऍक्च्युली रेस्टॉरंट स्टाईल आणि हे सर्वांना या एका पदार्थामुळे त्याची टेस्ट खूप बदलते. 3 चमचे 4 चमचे टाकायचे. आणि हा असा बॉक्स आहे ना, हा आणल्या मम्मी 2-3 दिवसात संपवायचा. 2-3 दिवसात संपवून टाकायचा, नाही तर आपल्यात तो खराब होणार. म्हणजे कधी पण रेसिपी बनवाल ना, आपण नोट डाऊन करून ठेवायची की ह्याची कोणकोणत्या रेसिपी मध्ये यूज आहे ह्याचं. नाहीतर ते आतमध्ये कडू होते. कडू आणि ते पूर्ण खराब. किती फुकट गेले. आणि डायरेक्ट असं टाकू नका रेसिपी मध्ये, वेगळ्या ह्याच्यात घ्या मग टाका. कधी कधी माहितीच नसते की खराब आपण टाकू देतो आणि पूर्ण रेसिपी कडू होऊन जाईल तुमची. आधी म्हणजे राहिलेली शिल्लक असली तर टाकू नका लगेच. कलर बघा, आता जरा कलर बघा, रेडिश होता ना कलर, आता बघा कसा झाला है ना. आणि ग्रेव्हीचा सुगंध बघा कसा मस्त येतोय. आता याच्यावरती आहे ना 2 मिनिटासाठी झाकण मारते. ओके. आणि आपल्याला त्याच्यामध्ये पनीर टाकायचं आहे. पनीर आणि काजू. 2 मिनिटासाठी झाकण मारते. चलेल. आता इथे आपली 2 मिनिटं झाली आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला पनीर आणि काजू टाकायचं आहे. ग्रेव्ही तरी बघा मस्त छान झाले काजू आणि पनीर. आता ते किती मस्त लागेल ना सर्व छान छान. आणि ऑलरेडी फ्राईड पनीर असं ते त्याला खायला आणि चावायला मस्त मजा येते. मस्त. आता त्याच्यामध्ये मीठ टाकूया, चवीपुरतं मीठ टाकायचं. मीठ गॅस शीटला टाकायचं. ओके, हो बरोबर. आणि आता राहिलेलं आहे ते फक्त अंदाज कळतो ना, गरम मसाला थोडासा. झालं, सर्व संपलं साहित्य. संपलं. आता आपली रेसिपी रेडी आहे. आणि टेस्ट करणाऱ्यांना सर्वांना आता भाकरी भाजून, आता भाकरी भाजून भाकरी आणि भाजी टेस्ट करून दाखवते. त्याला भात खाणाऱ्यांना भात पण. आता 5 मिनिटं आहे ना मीडियम गॅसवर ठेवते. म्हणजे ते पनीरला सर्व ग्रेव्ही लागली पाहिजे, मग वरती तेल सुटेल ना. म्हणजे 5 मिनिटांत रेसिपी झाली. तिथे ना तुला कारली दिसत असतील नाही? दिसतात का तुला? हो दिसतात. मग विचारणार ना कारली कशाला, तर ही फ्राय करायला, कुरकुरीत कारली फ्राय. कधी करणार आहे हे? आता नंतर करते, जेवल्यानंतर. चालेल. आणि याच्यामध्ये कापून आहे ना, स्वच्छ धुवून कापून मीठ लावून ठेवलेलं आहे. ओके. या कारल्याना थोडा मीठ लावून ठेवलेला आहे. मग ती नरम होतात आणि पाणी सुटतो त्याला. हे बघ, पाणी सुटलंय. तिथे आपली भाजी बघा, पनीर काजू मसाला भाजी मस्त छान झाले. तिथे आता भाकरी वाजते बघ. भाकरी बरोबर खायचं का?
चला. आणि ते आपली कोशिंबीर बनते. आता त्याच्यामध्ये फक्त दही टाकायचं आहे. गाजर, काकडी, टोमॅटो, कांदा. इथे बघा आपला ताट वाढायचा कार्यक्रम चालू आहे. कोशिंबीर नाही वाढलीस? नाही, कोशिंबीर वाढते. कोशिंबीर वाढली की आपलं ताट झालं ना रेडी. हा, झालं भाकरी ready. भात पण आहे का? भात आहे पण नंतर, आधी भाकरी खाऊ दे. जेवढं भाकरी खातील तेवढं खायचंय. अरे वा, पौष्टिक. चला आता मग मी टेस्ट करणारे जरा लेट होणार आहे हा. सर्वजण, तर तू टेस्ट करून दाखव आपली रेसिपी कशी झाली आहे. भाकरीचा एक तुकडा मोड, हा. मस्त झणझणीत भाजी घे. माझ्या तोंडाला पहिलंच पाणी सुटलेलं आहे. ग्रेव्ही घेतली ना, ग्रेव्ही म्हणजे सर्व टेस्ट आली. हा, त्याच्यामध्ये सर्व येते. खाऊन बघ कशी झाली आहे. एकदम मस्त. मस्त. आता माणसं करून बघणार, खाणार, तेव्हा सांगणार आपल्याला किती मस्त झाली आहे. हो. आणि बघूनच भाजी छान दिसत होती. एकदम छान झाली. आता काय खाते मॅडम? भात, पनीरची भाजी. पनीरची भाजी कशी झाली काजल? मस्त. छान झाली. आईला आवडली का? हो. तुम्हाला आवडली? खूप आवडली. माजून घेता? नाही, दोनदा घेतली. दोनदा घेतली? दोनदा घेतली. हां. कुठे दोनदा घेतली? पहिलीच घेतली आणि जराशी परत थोडासा रस्सा घेतला. नाही, त्यांनी टाकली ती आत्याने. अशी गोळी अशी टाकायची तर ती पटकन नाही का अशी ओपरी आणि गोळी खाली पाणी आत. हे का डिस्कस करते कारण हे मॅडमनी गोळी घेत होती ना. तू क्या की हा हिला हसायला येतं भारी गोळी घेताना. ती म्हणते गोळी खाताना हाँ, तुम लोग वो साइड देखो फिर मैं ये साइड में गोली लेती है. वो साइड देखो. आधी ना अशी आईना करायची. समोर नाही तर काय करायची आतमध्ये जायची. मी आरशा समोर आहे ना. हा हा हा, थांबा हसू नका. थांबा थांबा हसू नका. अरे कोण असते? नाही थांबा थांबा थांबा. आणि मग अशी अशी बघायची. जावा ना, जावा बाहेर जावा, जरा बाहेर जा, मला गोळी घेऊ दे, गोळी घेऊ दे. आणि मग अशी बघा गेला त्या. हा गया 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 अंदर गया. आणि अशी तुमच्या फॅमिलीत इंजेक्शनचं केस. वो तो भारी जोक आहे बाबा. आता पेशंट गायब होत आहे. काय झालं सांगा. हाँ, जेव्हा हॉस्पिटलमध्ये जाते ना डॉक्टरांकडे तेव्हा कशी करते. डॉक्टर बघा बघा कुछ होगा नहीं ना, कुछ होगा नहीं ना. हाँ, कुछ होगा नहीं ना, बहुत बड़ा नहीं ना, बहुत बड़ा इंजेक्शन नहीं ना, नहीं ना. हाँ, और डॉक्टर बता अगर कशाला घाबरते का. नहीं नहीं मुझे मालूम है, वो इंजेक्शन देख के मेरे को ऐसा बहुत पसीना छूटते है और फिर मैं बहुत डरती है. मग डॉक्टर बोलता है नाही ग, चल चल मी हळू देतो. हां. आणि मग जेव्हा ती झोपते ना अशी आणि मग तिला असं पकडून ओपरे कितना बडा बापरे, ओ माय गॉड अभी मेरा क्या होईल. आणि एवढ्या जोरात किंचाळते ना की बाहेरची पोरं आई नको. डॉक्टर तर ही पोरगी जेव्हा आहे तेव्हा मला लॉसच होतो. म्हणजे बाकीचे पळतात ना असं, म्हणजे बाहेर बसायला कस्टमर जातात. हा किती तिने तमाशा करते आणि मग ती तिला एवढा मोठा म्हणजे खूप मजा येते बाबा तिची. आणि तिच्यावर आता भल्या माणसाने जाऊच नाही. मग काय म्हणणार, मैं बोला था ना की मेरे को इंजेक्शन नाही, मेरे को गोली चलेगा. आणि गोळी खाताना पण तेच गोळी खाली नाही पाणी अशी मजा येते अशी. आणि आमची काजल अशी नाही करत कधी. नाही, काजल तर मी तुला दाखवलं ना ते असं आरशा समोर. हा, गोळी घ्यायला कुठे गेली कोपऱ्यात काय माहिती. देखो मला कोणाची गोळी घेता येत नाही, मला हसायला येतं. आता बावडर की असंच सुटते अशी गोळी गोळीला पण असते अशी. म्हणजे अगं त्या गोळीला बघून काय असायचं ना. तर म्हणते नाही वो गोली कड़वा है की मीठा है कुछ समझ में नहीं आता है, कभी कभी मीठा भी देता है ना डॉक्टर अशी. आणि मग ती अशी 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 पण हां मग तिने स्टाईलच आहे. जेव्हा बाहेर फिर मैं लेती है आणि मग अशी अशी बघणार गेलेत काय आणि मग पटकन गेणार अशी आहे. हे असे असतात घरगुती आपले इन्सिडेंट्स आणि ना त्यामुळे कसे माणसं स्माइल करतात. मग फॅन लाव ना जरा. हे तुम्हाला लक्षात आहे काय काय आहे? लक्षात आहे जरा हे घालून बाहेरच्यांना माहित नाही. बाहेर सर्व मंडळी बसलेले आहेत, बाहेरच्यांना माहित नाही हे सगळे काय बोलले. काय गेलं गुटी गेले. मारलाय पहिला. काय मारलाय पहिला. हे कोण? डॉनी डॉन डॉनी
काय केलं नाही हे कोण आहे? हे कोण आहे? ही काजल नाही आहे. डॉली. हे कोण दिसतात? बाबा. बाबा आहेत का हे? बाबा बाबा बंगाली. बाबा बंगाली आहे. मस्त वाटतं, बस. नमस्कार करतात आहे तुम्हाला. आज मी इंस्टा अशी गेल्या. आता करा चमत्कार. आता चमत्कार करा म्हणजे तिथे गॅस जवळ मला जायची गरज नाही. पटकन झालं पाहिजे तिथे. भारी वाटते फोटो शूट करेल. बघा आत्याच्या बाजूला बसले आहे. आपकी गाडी कहाँ खड़ी है? गाडी का खडी आहे? आपकी गाडी कहाँ है? अजून राहिला. ट्रॉली टेन्शन. त्या ज्वेलर्सचं नाव काय आहे? कल्याण ज्वेलर्स. कल्याण केलं ज्वेलर्स. कल्याण दोन हे काय? अजून काय? दोन. एक तो निघाला. काय एक बिघडला तर दुसरा काही बघायचं का? हा. एक बंद पडला तर दुसरा. एक हात बिझी असेल दुसऱ्या हाताने बघायचं. बाबा बंगाली पर्याय. दोन गाड्यालो पण सासऱ्याची. सासऱ्याची गाड्यालो दोन. बाबा बंगाली किती वाजले? एकाच किती वाजले? दुसऱ्यात किती वाजले बघा? 10 दहा दहा वाजले. वाजले. आत्ता 10 वाजले. आता तुम्ही बसताय. बापरे, दोन गडवे घालून. अरे वा, छान वाटतंय. वॉट अरे वा. अरे वा. नाही स्टायलिश वाटतंय ते. बघा काहीतरी वेगळंच लुक वाटतंय. हा. नाही हे पर्यंत ठीक होता हे का हे काय दोन गाड्यालो. हा, ट्रेंड जायचं काढला होता बघा. तुम्ही. नाही एकामधला सेल संपला की दुसऱ्यामध्ये बघायचं. हा, बरोबर. आहे ना? हा, बरोबर. मग. नाही म्हणायला नको घड्याला. नाही तिचा टाइम लय जोरात चालू आहे. हा काय? चला जाऊया आता. काय रेसिपी, कोणती रेसिपी बनवतेस? चला मशरूमची रेसिपी बनवते. चला. कुठे इकडेच? इकडे बाबा इथे बनवतील तर बरं आहे. आशीर्वाद दिला तर इथेच बनलं पाहिजे. बाबा बंगाली चला. चला चला. कमीत कमी 5 पोस्ट पाहिजे माझ्याकडे. ठीक आहे. हा कर. रेडी 3. तुम्ही हात दाखवा. इकडे हात दाखवा बाबाकडे. अजून वेगवेगळे पोस्ट. तू पण बायाचा कर. प्रत्येक रेसिपीला मला 5 पोस्ट द्यायचे तुम्ही. तू दाखव असं बोट दाखव. मी मागाशी कर दाखवला झूम आता कर असं. तुमच्याकडे समोर. आता असं करू काय? thumbs up. तिकडे नाही. असं. माझ्याकडे रेडी. हा, दाखवला आहे बघ. इकडे बघा. स्माइल इकडे बघा. काही करू शकता. असं नाही की आपल्या रेसिपी रिलेटेड काही पोस्ट देऊ शकता. म्हणजे आपले कसे या कपड्यांबरोबर सर्व मॅच व्यवस्थित राहील. रेडी. आणि असा बोल. चला. रेडी 3 2 1. सर्वांनी आशीर्वाद दिला. आणि काय झाला 5. चालेल. चला. हसायला हा, छान झालंय. हे छान आलं ना. बाबा बंगाली पण भारी दिसतोय. भारी दिसतोय. आणि आत्याचा पण छान आला बघा ना. हे पण मसाला तो देव. हा. चला आता. आपल्या रेसिपीचे फोटोशूट झाले. बसायला.